जाऊया पुढच्या बातमीकडे। मुंबईकरांसाठी महायुतीचा एक मोठा निर्णय आहे। 700 चौरस फुटांपर्यंतच्या घरांना आता करमाफी मिळणार आहे आणि कर सवलतीची ही मर्यादा 500 वरून 700 फुटांवर करण्यात आली आहे। तर कर माफीच्या प्रस्तावाला महापालिकेने सुद्धा मंजुरी दिली आहे। बीएमसी मध्ये महायुतीचा हा एक मोठा निर्णय पाहायला मिळतोय। मुंबईतल्या घरांसाठी मालमत्ता कर सवलतीची ही मर्यादा आता वाढवण्यात आली आहे आणि मालमत्ता कर सवलतीची मर्यादा 500 चौरस फूट होती, ती आता 700 चौरस फुटांपर्यंत वाढवण्याचा हा प्रस्ताव मंजूर झालेला आहे। तर निश्चितच मुंबईकरांसाठी ही अत्यंत दिलासादायक बातमी आहे। महायुतीने हा एक मोठा निर्णय घेतलेला आहे। कर सवलतीची मर्यादा आता 500 स्क्वेअर फीटवरून 700 स्क्वेअर फीट इतकी झाली आहे मालमत्ता करासाठी। त्यामुळे निश्चितच मुंबईकरांसाठी हा एक मोठा निर्णय महापालिकेने घेतलेला आहे।